नमस्कार मित्रांनो, हा फॅन DC 12 व्होल्ट फॅन आहे. तर हा फॅन मी एअर फिल्टरमध्ये बसवणार आहे. हा बसवल्यानंतर गाडीचा स्पीडमध्ये आणि मायलेजमध्ये फरक पडेल का ह्याचा मी एक्सपेरिमेंट करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा फॅन मी लोकल दुकानातून 30 रुपयाला परचेस केले आहे. हा फॅनचा स्पीड एवढं जबरदस्त आहे की आपल्याला हा फॅन जर हवे असेल तर मी हा फॅनचा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये लिंक करतो, आपण तिथून परचेस करू शकता. बघा मित्रांनो, फॅन एकदम जबरदस्त फिरत आहे.
ह्या व्हिडिओचा दुसरा पार्ट भावांनो मी लवकरच बनवणार आहे. हा दुसरा पार्ट आपण पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जबरदस्त व्हिडिओ होणार आहे भावांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.